अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। महाराष्ट्र विधान परिषद कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाची मतदार नोंदणी 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर 2023 या कालावधीत होणार आहे। दोन्ही नोंदणी झालेले पदवीधर मतदार यादी पुढील काळासाठी ग्राह्य नसून नवीन पदवीधर मतदारांनी नव्याने नोंदणी करणं आवश्यक आहे। पाहूयात। भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या मतदार याद्या बनवण्याचे कामकाज सुरू करण्यात आलेले आहे। या संदर्भात 30 सप्टेंबर ते 6 नोव्हेंबर हा मतदार नोंदणीचा कार्यक्रम आहे। यासाठी 1 नोव्हेंबर 20 हा कालावधी निश्चित करण्यात आला। 1 नोव्हेंबर 20 रोजी पात्र मतदार हा पदवीधर असला पाहिजे। तसेच या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व पदवीधर मतदारांना मी आवाहन करतो, जरी तुमचं नाव पूर्वी नोंदवलं असेल म्हणून यावर्षी नोंदवू नये असं नाही। प्रत्येक पदवीधर इलेक्शनला मतदार यादी ही नवीन बनवली जाते। त्या अनुषंगाने आपण या मतदार नोंदणीत जास्तीत मतदार नोंदणी करावी ही विनंती। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।